ह्या नभाने ह्या भुईला दान द्यावे आणि ह्या मातीतून चैतन्य गावे. कोणती पुण्ये अशी येती फळाला, जोंधळ्याला चांदणे लखडून जावे. मातीत घाम गाळताना तिथे शब्दांची बीज पेरली गेली आणि अस्सल मातीतून तरारून आली ती पद्मश्री नादो महानोर यांची कविता. कवीची संवेदना ही त्याच्या कवितेमधून झिरपते. नाधोंचं मन नेहमीच निसर्गात रमायचं, कारण त्यांच्यासाठी तो कल्पनेतून साकार होणारा नव्हता. त्यांचं कवीमन वाढलं विस्तारलं ते निसर्गाच्या कुशीत. घनो थंबून येती बनात राघो गिरती, घनो थंबून येती बनात राघो गिरती, पंखावरती सरो घळती झाडातून झड झडती, घनो थंबून येती बनात राघो गिरती, घनो थंबून झरती नदीस सागर भरती, घनो थंबून झरती नदीस सागर भरती, डोंगर लाटा वेढीत वाटा वेढीत मजला नेती, घनो थंबून झरती नदीस सागर भरती, डोंगर लाटा वेढीत वाटा वेढीत मजला नेती, घनो थंबून झरती नदीस सागर भरती. शेतीची मशागत करता करता त्यांची लेखणी त्या मातीतच बहरली. या शेताने लळा लाविला असा की सुख दुःखाला परस्परांशी हसलो रडलो, आता तर हा जीवचा अवघा असा जखडला, मी त्याच्या हिरव्या बोलीचा शब्द जाहलो. महानोरांना बालकवी नाग देशपांडे, बाबा बोरकर, कुसुमाग्रज, अनिल यांच्या कवितांनी वेड लावलं. महानोरांच्या कवितेमधूनही निसर्ग भेटीला आला. त्यात काहीसा रांगडेपणा आहे, गावच्या मातीचा सुगंध आहे. त्यांच्या पावसाची लय मुक्त वाऱ्यावर बेभान होऊन बरसणारी, ती वाचता वाचता आपण कधी त्या चिंब होऊन जातो आपलं आपल्यालाच कळत नाही. त्यांच्या कवितेत बोली भाषेतील गोडी सुद्धा उतरली आहे. अशा वलसराती गळ शपथा येती साता जन्माची प्रीती, अशा वलसराती गळ शपथा येती साता जन्माची प्रीती, सरल दिन रा हो न भाऊ तरू आला, चिंब थर थर वाला अंग झिम्माड झाला हिरव्या बहरा. रानातल्या कविता ह्या काव्यसंग्रहाच्या प्रस्तावनेत ते म्हणतात, रानात केळी ऊस ज्वार कपाशी झाडं पिकं यातलं सौंदर्य जे डोळ्यात घट्ट होतं ते एक दोन ओळीत लिहिता येईल का म्हणून धाडस केलं. कुणी वाचणार न वाचणार पण आपला आनंद त्यात यावा एवढंच. शब्दकळा, लय, गीत, संगीत याचे व या वाचनाचे संस्कार घेऊन शब्द उतरत गेले. याआधी सुंदर निसर्ग मराठी कवितेत होता, पण माझ्या निसर्गात शेती व भोवतालची सृष्टी, शेतकरी, तिथल्या प्रतिमा ठळक होऊन आल्या. कदाचित हे वेगळेपण रसिकांना भावलं असणार. शेतीचा, पिकांचा, तिथल्या जीवनाचा आणि महानोरांचा एकत्रित भाव त्यांच्या कवितेत उमटतो. गुंतलेले प्राण ह्या रानात माझे, फाटकी ही झोपडी काळीज माझे, मी असा आनंदुनी बेहोश होता, शब्द गंधे तू मला बाहूत घ्यावे. नाधो महानोर यांना कृषिरत्न, जनस्थान पुरस्कार, साहित्य अकादमी पुरस्कार अशा अनेकविध पुरस्कारांनी सन्मानित केलं गेलं. आजन्म या मातीत, निसर्गात,
तनामनाने एकरूप झालेल्या नाधो महानोरांच्या कविता कायमच आपल्या बरोबर असणार आहेत एक शाश्वत सौंदर्य म्हणून. चांद केवड्याची रात, चांद केवड्याची रात आली या सामोरा, राजा माझ्या अंबाड्याला बांधावा गजरा, तुझ्या गाण्यान विढल शाहीरा माझ जीवन आलया मोहोरा, तुझ्या गाण्यान विढल शाहीरा माझ जीवन आलया मोहोरा.